आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकारी न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. जयसिंगपुरात वीर महिला मंडळाच्या वतीने मुकमोर्चा. देशभरातील बलात्कारांच्या घटनांचा केला तीव्र निषेध. देशभरात घडत असलेल्या महिलांवरील बलात्काराच्या आणि अत्याचाराच्या घटनांचा तीव्र निषेध करत जयसिंगपूर येथे आज वीर महिला मंडळाच्या वतीने मुकमोर्चा काढण्यात आला. देशात नुकत्याच उन्नाव आणि कठुआ येथे अल्पवयीन मुलींबाबत अमानुष घटना घडल्या आहेत, तर देशभरात लहान चिमुरड्या मुली तसेच स्त्रियांवरील अत्याचारात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. या निंद्य घटनांचा तीव्र निषेध करत आज जयसिंगपूर येथील वीर महिला मंडळाच्या वतीने मुकमोर्चा काढण्यात आला. येथील चौथ्या गल्लीपासून मुख्य रस्त्यावरून पोलीस स्टेशन पर्यंत मुकमोर्चा काढण्यात आला. त्यानंतर जयसिंगपूर पोलिसांना निवेदन देण्यात आले. या मोर्चामध्ये विमल पाटील, स्वरूपाताई पाटील, सुनीता खंजिरे, स्नेहलता जगदेव, विनोदिनी शिखरे, संगीता पाटील चिंचवाडकर आदींसह जयसिंगपूर परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महानकारी न्यूज साठी जयसिंगपूरहून ऋषिकेश बावचे. वीर महिला मंडळ दक्षिण भारत जैन सभेचे वीर महिला मंडळ मध्यवर्ती समिती पाषाण दिगंबर जैन मंदिर ट्रस्ट जयसिंगपूर चौथी गल्ली वीर महिला मंडळ शाखा चौथी गल्ली यांच्या वतीने आम्ही इंद्रद्वार सभागृहापासून पोलीस स्टेशनापर्यंत मुख मोर्चा काढला. जे आत्ता सध्या लहान मुलींच्यावर महिलांच्यावर अत्याचार होत आहेत त्याच्यावरती काहीतरी निर्णय घेऊन त्याच्यावर कडक शिक्षा व्हावी, शक्यतो फाशीची शिक्षा व्हावी, त्याच्याशिवाय ह्याच्यामध्ये सुधारणा होणार नाही. आमच्या ह्या महिला मंडळाची अशी अपेक्षा आहे की त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी, म्हणून आम्ही हे मुख मोर्चा काळी फीत लावून मुख मोर्चा आम्ही आता इथं काढून पोलीस स्टेशनमध्ये येऊन उपनिरीक्षकांना आम्ही हे निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी वरतीपर्यंत याचं पोचवावं आणि त्यांना हे करावं अशी आमची विनंती आहे.